या व्हिडिओमध्ये आपण हा प्रश्न पाहणार आहोत. विच वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट ॲमॉर्फस सबस्टन्स? ऑप्शन आहेत रबर, ग्लास, पॉलिमर, कॉपर. सगळ्यात अगोदर आपण ॲमॉर्फस या शब्दाचा अर्थ काय होतो ते पाहूया. ॲमॉर्फस, ॲमॉर्फस या शब्दाचा तसा मराठीमध्ये अर्थ होतो आकारहीन. आकारहीन, आकारहीन या मराठी शब्दावरून आपल्या लक्षात येईल की ज्याला आकार नाही असा सबस्टन्स, म्हणजे असे पदार्थ ज्याला आकार नाही आहेत. आता असे सबस्टन्स ज्याला आकार नाही आहेत किंवा असे पदार्थ ज्याला आकार नाही आहेत, मग त्यांना खरंच आकार नसतात का? तर त्यांना आकार असतात, पण ते ज्या कंटेनरमध्ये म्हणजे ज्यात आपण त्यांना ठेवतो किंवा त्याचे आकार जे आहेत ते म्हणजे फिक्स असे नसतात, डेफिनेट असे नसतात. म्हणून या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे, पहा, एन ॲमॉर्फस सॉलिड, ओके, म्हणजे सॉलिड फॉर्ममध्ये असलेले ॲमॉर्फस सबस्टन्स, कोणतेही जे पदार्थ आहेत त्यांना काय असतो, त्यांना सॉरी त्यांना काय नसतो, तो नो डेफिनाइट फॉर्म, त्यांना निश्चित असा आकार नसतो, इदर जॉमेट्रिक और क्रिस्टलाईन, म्हणजे कोणत्याही प्रकारचा जॉमेट्रिक किंवा क्रिस्टलाईन अशा कोणत्याही प्रकारचा आकार त्यांना नसतो, अशा सबस्टन्सना आपण म्हणतो ॲमॉर्फस सॉलिड किंवा ॲमॉर्फस सबस्टन्स. तर या पर्यायापैकी रबर, ग्लास आणि पॉलिमर, ओके, हे ॲमॉर्फस सबस्टन्स आहेत. रबर हे ॲमॉर्फस सबस्टन्स आहे, ग्लास हे पण ॲमॉर्फस सबस्टन्स आहे, पॉलिमर हेही ॲमॉर्फस सबस्टन्स आहे, पण कॉपर जे आहे हे ॲमॉर्फस सबस्टन्स नाही आहे. कारण आपल्या इथे प्रश्न असा विचारलेला आहे की विच वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट ॲमॉर्फस सबस्टन्स. इज नॉट म्हटलेला आहे, असा कोणता यातला पदार्थ आहे की जो आकारहीन आहे, ज्याला सॉरी आकारहीन नाही आहे म्हणजे ज्याला आकार आहे असं विचारायचं आहे या ठिकाणी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं कॉपर. सो या व्हिडिओतनं मला अशी आशा आहे की तुम्हाला ॲमॉर्फस सबस्टन्स म्हणजे काय हे समजलं असेल. पुन्हा भेटूयात नवीन प्रश्न आणि नव्या स्पष्टीकरणासह.